नमस्कार, मस्त मॉर्निंग किचनमध्ये तुमचं सर्वांचं आज स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे क्रीमी कॉफी आणि ते पण मिक्सरमध्ये. आणि जर तुम्हाला माझी हीच रेसिपी इंग्लिशमध्ये बघायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक दिली आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तर आता चला बघूया आपण ही क्रीमी कॉफी कशी बनवायची आणि ते पण मिक्सरमध्ये. मी तुम्हाला काही असे टिप्स पण सांगणार आहे आणि तुम्ही पण अशीच एकदम क्रीमी कॉफी घरच्या घरी बनवू शकता. तर त्यासाठी मी इथे हे 4 चमचे साखर घेतली आहे. म्हणजे 2 चमचे कॉफी असेल त्याच्या डबल आपण घ्यायचं. आणि इथे मी 2 चमचे कॉफी घेतली आहे. इथे 5-6 बर्फाचे तुकडे घेतले कारण की आपण हे मिक्सरमध्ये लावणार आहे. त्यासाठी मी हा बर्फाचा इथे वापर करते, पाण्याचा वापर नाही करणार आहे आपण, कारण की मिक्सरचं भांडं गरम होतं. तर आता त्यामध्ये मी पहिली कॉफी टाकते. नंतर आपण त्यामध्ये साखर टाकून घेऊया आणि मग त्यामध्ये मी बर्फाचे गोळे टाकणार आहे. 3च बर्फाचे तुकडे टाकते मी त्यामध्ये आणि त्यालाच आपण पहिले मिक्सरला लावून घेऊया. तर हे बघा, हे थोडं घट्ट झालं आहे, पण आपल्याला अजून त्याला करायचं आहे क्रीमी एकदम. तर त्यासाठी मी त्याच्यामध्ये अजून 3 बर्फाचे गोळे टाकणार आहे आणि परत आपण मिक्सरला लावून घेऊया. तर हे बघा, ही कॉफी जरा स्मूथ झाली आहे, पण अजून मला जर क्रीमी टेक्स्चर पाहिजे आहे तर आपण हे सर्व मिक्स करून एकदा परत मी फिरवून घेते. आता हे बघा, हे बरोबर झालं आहे, एकदम क्रीमी आहे, बबल्स पण याच्यावरती आले आहेत आणि ह्या स्मूदीसारखी मला कॉफी बनवायची आहे. तर हे बघा, याची पेस्ट बरोबर झाली. अगर हेच आपण हँड बीटरनी ब्लेंड करायला गेलो असतो त्याला खूप वेळ लागला असता, म्हणून मी हे मिक्सरमध्ये लगेच करून घेतलं आहे. जेव्हा खूप क्रीमी टेक्स्चर आहे कॉफीचा. तर आता मी इथे एका साईडला दूध गरम करत ठेवलं आहे. तेव्हा आपलं दूध पण गरम झालं आहे. आपल्याला गरम दुधाचा वापर करायचा त्यामध्ये, कारण की आपण ही हॉट कॉफी बनवतो आहे. तर आता हे 2 ग्लासेसमध्ये मी हे 2 चमचे कॉफीचे टाकणार आहे बॅटर. बघा, हे खूपच क्रीमी आहे आणि खूपच घट्ट पण झालं आहे. मी ह्याला अजून फेटून नाही घेणार आहे, बस एवढंच त्याचं कन्सिस्टन्सी ठेवणार आहे मी. ह्या कपामध्ये पण मी टाकून घेतलं आहे ते. आता त्याच्यामध्ये मी हे गरम दूध टाकणार आहे. हे बघा, दूध टाकल्यावरती बघा किती कॉफी आपली क्रीमी दिसते, त्याचा कलर पण खूप छान आला आहे. तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आता सर्दी आहे तर सर्दीमध्ये आपल्याला थोडी गरम अशी क्रीमी कॉफी पियायला भेटेल तर खूपच मजा येईल. त्याच्यावरती पण मी आता ते आपण कॉफीचं बॅटर जरासं टाकणार आहे आणि तुम्हाला हे बघा, मी मिक्स करून दाखवते किती घट्ट झाली आहे आपली कॉफी. त्याचं टेक्स्चर पण खूपच छान आहे. दुसरा कप पण मी रेडी करून घेते आणि ही बघा, तुमची मस्त क्रीमी कॉफी तयार आहे, ती पण मिक्सरमध्ये. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली.